या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टी देई रिफ्रेशची हमी। जय महाराष्ट्र। काल मुख्यमंत्र्यांचे हस्ते उबाटा सेनेचे ओबीसी सेलचे अध्यक्ष रुपेश पावसकर यांचा काल प्रवेश घेतला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते। त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेला आहे की प्रत्येक गावात शाखा आणि प्रत्येक घरात शिवसैनिक हा झाला पाहिजे। त्या पक्षवाढीसाठी तुम्ही कामाला लागा। नजीकच्या काळात 4 तारीखला स्वतः मुख्यमंत्री येत आहेत, त्यांच्याबरोबर आपल्या मंत्रिमंडळातील उदयजी सामंत असतील, दीपक केसरकर असतील, गुलाबराव पाटील असतील, असे अनेक मंत्री येणार आहेत। त्यावेळी पक्षाचा आढावाही घेतील। जी रखडलेली विकास कामे आहेत त्याच्यावर कलेक्टर ऑफिसला मिटिंग घेणार आहेत आणि पक्षवाढीसाठी जे काय मदत लागणार ती आपण करणार असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे। कुठली जबाबदारी कुठली? नजीकच्या काळात आपण त्यांना चांगल्या जिल्ह्याची जबाबदारी देणार आहोत। स्वतः उदय सामंत, दीपक केसरकर नजीकच्या काळात येतील, त्यावेळी आम्ही त्यांच्या हस्ते त्यांना चांगलं जिल्ह्याचं मानाचं पद त्यांना आम्ही देणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, आ ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। माननीय दीपक केसरकर साहेब, माननीय उदयजी सामंत साहेब, आंग्रे साहेब व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत मी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्या ठिकाणी प्रवेश केला। त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पक्षासाठी काम करा, संघटना वाढवा, पक्षासाठी जो काय निधी लागेल, विकास कामं जी काय असतील ते आपण पूर्ण करू आणि घराघरात तुम्ही शिवसेना नेऊन पोचवा। जे काय सहकार्य असेल ते आम्ही तुम्हाला करू। तुमच्यासारखा एक मोठा पदाधिकारी शिवसेनेमध्ये येतो, नेमकं या पाठीमागचं काय कारण होतं? कारण ऑप्शन बरेच होते तुमच्याकडे, शिवसेनेचीच निवड का केली? शिवसेनेची निवड करण्याचं कारण एकच आहे की आता आम्ही बाळासाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत। त्यामुळे जायचं तर आणि काय केल्यानंतर शिवसेनाचा योग्य निर्णय होता आणि त्या अनुषंगाने आम्ही जिल्ह्यात शिवसेना वाढवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू। तुम्ही ओबीसी जिल्हाध्यक्ष होता, तुम्ही अचानकपणे हा निर्णय घेतला, ग्रामपंचायतची इलेक्शन झाली आणि त्यानंतर तातडीने आपण राजीनामा दिला, यामागचं नेमकं कारण काय? यामागचं नेमकं कारण म्हणजे पक्षातील अंतर्गत गटबाजी, विश्वासात न घेणे, परस्पर निर्णय घेणे। एखाद्या जिल्हा प्रमुखाला जर ओबीसीच्या त्या निवड प्रक्रियेत सक्रिय नाही केलं तर ऑप्शन नसतात ना, त्यामुळे हा निर्णय घेतला गेला। जर यावेळीच गरज नाही तर भविष्यात ते विचार करणार नाही। आगामी जिल्हा परिषद ही नांदी आहे का आपला प्रवेश? नाही, असं काही नाही आहे। पक्षाचं काम हीच नांदी आहे आणि संघटना वाढवणे हाच विचार आहे।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. आज प्रथमतः शिवसेना नेते माजी मंत्री आदित्यजी ठाकरे आपले या विभागातील या जिल्ह्यातील शिवसेनेचं ज्येष्ठ नेतृत्व सतीश सावंत साहेब यांच्या या निवासस्थानी त्यांचं आगमन झालेलं आहे. खळा बैठकाच्या निमित्ताने पदाधिकाऱ्यांच्या खळा बैठकांचं नियोजन करण्याचं आम्ही माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांकडे एक सुतोवाच केला मुंबईमध्ये आणि त्यांनी त्याला ताबडतोब होकार दिला. अर्थात आदित्यजींची खळा बैठक म्हटल्यानंतर काही जणांच्या पोटात मागच्या 2 दिवसापासून पोटशूळ उठतो. जमाल गोटा त्याला देण्याचा प्रयत्न तुमच्यापैकी पण बऱ्याच जणांनी केला, परंतु नेहमीच स्वतःची टिमकी मिरवणारा आणि भारतीय जनता पक्षाची लाचारी पत्करून भुंकणाऱ्या प्राण्याची भूमिका बजावणारं हे टिल्लू पिल्लू त्याला या कणकवली मतदारसंघातून कायमचा हद्दपार करण्याचा निर्धार सुद्धा आज आपल्याला करायचा. अर्थात माननीय आदित्यजींच्या खळा बैठकाचं महत्व तुम्हाला सुद्धा माहिती आहे. खळा हे आपल्या घराचं अत्यंत महत्वाचं ठिकाण असतं. इथे समोर तुळशी वृंदावन, उद्या ह्या तुळशी वृंदावनाकडे तुळशी विवाह होणार, अशा हे पवित्र स्थळ आपल्या घराचं असतं. त्या खळ्याची विटंबना करण्याचं काम जे कोण भारतीय जनता पक्षाचे लाचार मंत्री, गद्दार मंत्री करतील त्यांना मात्र आता कायमचा निरोप आपल्याला द्यावा लागेल. या ठिकाणी माननीय सतीश सावंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपले आमदार वैभवजी नाईक, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, त्याचबरोबर आमचे गौरीशंकर खोत, अरुणभाई दुधवडकर आणि इतर सर्व सन्माननीय पदाधिकारी, अतुल रावराणे, हे सर्व पदाधिकारी साहेब शेतकरी आणि बागायतदारांच्या प्रश्नावर मागच्या महिन्यापासून खूप आक्रमक झालेले आहे. अभ्यासपूर्ण ते माहिती घेत आहेत आणि पीक विमा शेतकऱ्यांना आणि बागायतदारांना जो मिळाला पाहिजे, जवळजवळ 83 कोटी मिळाला पाहिजे होता, परंतु ह्या राज्य सरकारने माहिती नाही मागच्या 2 वर्षापासून सवतीच्या पोराप्रमाणे आपल्या कोकणाला ते वागवण्याचा प्रयत्न करतात. उद्धव साहेबांच्या कृपेने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सिंधुदुर्ग जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळालं, पण ज्यांचं खाजगी वैद्यकीय महाविद्यालय आहे त्यांनी तो किती आटापेटा केला आपल्याला पण माहिती आहे. परंतु उद्धव साहेबांसारख्या कोकणावर प्रेम करणाऱ्या आणि मातोश्री जे आहे की कोकणाचं खऱ्या अर्थाने कोकण हे आपला परिवार समजते, त्या मातोश्रीने सिंधुदुर्गाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय दिलं. हे साधी सुधी गोष्ट नाही. यावर्षी साहेब 3री बॅच आलेली आहे. पुढच्या वर्षीपासून इंटर्नशिप चालू आहे, म्हणजे दरवर्षी पुढच्या वर्षीपासून 100 नवीन डॉक्टर्स ह्या जिल्ह्यामध्ये सुरू होणार आहे. आपण कोकणावर खूप काय दिलेलं आहे, अजूनही देणार आहात. थोडासा जरी ह्या पाठीमागे जाण्याचा जरी वेळ असला तरी ही पुढची गरुड झेप असेल आणि पुढच्या मंत्रिमंडळामध्ये आपण सुद्धा मोठ्या उच्च स्थानावर असणार, याबद्दल कोणतीही शंका नाही. मी संजयजी पारकर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर प्रथमतः त्यांच्या नेतृत्वाखाली ही पहिली बैठक, खळा बैठक आज या ठिकाणी होते. मी आपल्याला साहेब बोलण्याची विनंती करतो. जय महाराष्ट्र. असं बसतो की दिसतो नाही, इथे बसतो की दिसतो ना मी. सतीशजी धन्यवाद. पहिलं तर आपण आम्हाला आपल्या अंगणात हे करण्याची संधी दिली. संदेशजी, तुम्ही आता स्वागत करत असताना मला सांगत होतात की किती मोठं प्रेम शिवसेनेसाठी दिवसेंदिवस वाढत चाललेलं. आता जसं खासदार साहेबांनी उल्लेख केला की आमचा थोडा प्रयत्न चाललेला की कोकणात परत दौरा आम्ही संधी शोधत असतो. कोकणात कधी परत यायचं, कोकणात कधी परत यायचं, कारण एक वेगळं वातावरण असतं, शांत चांगलं वातावरण असतं, निसर्ग खूप सुंदर आहे. आणि गणपतीच्या वेळी देखील आम्ही प्रयत्न केला होता की घरोघरी जाऊन आपले पदाधिकारी जे आहेत, कारण आम्ही नेहमी ऐकत असतो मुंबईतून कोकणात अनेक लोक गणपतीच्या वेळी येत असतात आणि मग गावाच्या सगळ्या गोष्टी ऐकत असतो, वेगळ्या गप्पा ऐकत असतो. आणि मी पण ठरवलेलं की यावेळी जाऊन बघायचं की कसं वातावरण असतं. ते झाल्या आम्ही एक ठरवलं की चला पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, आपण कोकणाचा दौरा करू.
पण मी त्यांना सांगत होतो राऊत साहेबांना की ह्यावेळी मोठी भाषणं ठेवायची नाहीत आणि मोठ्या सभा ठेवायच्या नाही. मला अंगणात जाऊन बसायचं आहे, खड्यात जाऊन बसायचं आहे. आणि खरोखर जे आपले पदाधिकारी आहेत एक वेगळं वातावरण असतं जे कुटुंबासारखं आहे, एक परिवार आहे. दिसतो ना तुमचा मोबाईल? अरे मला फोटो काढून नंतर आपण तर हे करायचं होतं. सकाळपासून खळा बैठका सुरू आहेत आणि खरं तर हा शब्द आता गेले 2 दिवस पूर्ण मीडियामध्ये तोच चालला की खळा बैठका, खळा बैठका. उत्साह दिसतोय, जोश दिसतोय, समोरून राजकीय पोटदुखी पण दिसत आहे. आणि जेवढी त्यांच्या पोटात पोटदुखी आहे, मी त्यांना एकच सांगितली, डर अच्छा है. करत राहा, आम्हाला टीका आमच्यावर करत राहा, आम्हाला शिव्या देत जा, कारण हेच तर आमचं इंधन आहे. तुम्ही म्हणजे विरोधक, जनता मेंदे भाजप सरकार विरोधक म्हणून बसलेले खोके सरकार, जे महाराष्ट्र द्रोही सरकार आहे, महाराष्ट्र द्वेष्टे आहेत, ते जेवढे आपल्याला शिव्या देतील ते आपल्यासाठी चांगले आहे. आणि म्हणून मी मागच्या वर्षी पण बोललेलो की ठीक आहे, मी एक तरुण मुलगा लढत आहे, 32 वर्षाचा त्यावेळी होता, 33 वर्षाचा झालो. काही लोक जास्ती वेळ वाढवतात, कोणी 36 वगैरे बोलतात, मी 33च आहे अजून. दाढी जरी असली तरी म्हणजे काढली तरी 15 वर्ष वाटेल असं वाटत नाही ना. पण जे काही असेल, जे काही वय असेल, हा एक तरुण मुलगा या खोके सरकारला घाबरून ठेवतोय, हे मला अभिमानाची गोष्ट आहे. गंमत तुम्हाला सांगतो, माझ्याच मतदारसंघात वरळीमध्ये एक डिलाय रोड नावाचा पूल आहे. तुम्ही अनेक लोकांनी ऐकलं असेल, कारण आपल्या इकडचे लोक खूप मुंबईत कामाला वगैरे असतात. तो पूल गेले अनेक वर्ष बंद होता, काम सुरू होतं, कोविडच्या काळी थोडं बंद होता. मग प्रत्येक महिन्यात मी जाऊन पाहणी करायचो. एप्रिल मे मध्ये मी खडी घोटाळ्याचा विषय घेतला, कारण हा पूल असेल, आमचा गोखले ब्रिज असेल, हे सगळं बंद होतं. आज असं मला कळण्यात आलेलं आहे की त्यांनी 6 वाजता उद्घाटन ठेवलं. हा आता गंमत आहे का तुम्ही, मागच्या आठवड्यात पूर्णपणे पूल तयार होता, 10 दिवस पूल झालेले तयार होता, एकदम लोड टेस्टिंग वगैरे सगळं होतं. मी विचार करतो ही जनतेसाठी उघडत का नाही. तर मला 1-2 ते BMC चे अधिकारी बोलले, साहेब काय करणार, आमचे बिल्डर पालकमंत्री, दुसरे पालकमंत्री, त्यांना वेळच नाही जनतेसाठी. इतर ठिकाणी घराघरा फिरत असतात, राजकारण करत असतात, पण जनतेसाठी वेळ नाही. तर म्हणून ठीक आहे, चला मी स्थानिक आमदार आहे, जाऊन आम्ही पोलीस बारीकीने उघडले आणि उद्घाटन केलंय, जाहीर केलं. लगेच केस टाकली, हे टाकलं, ते म्हणलं ठीक आहे, चला तुम्ही मला महाराष्ट्रासाठी काम करत असताना, जनतेसाठी काम करत असताना फासावर लटकवलं तरी चालेल, पण मी महाराष्ट्रासाठी काम करणार. मला वाटलं दुसऱ्या दिवशी पूल उघडतील, तिसऱ्या दिवशी पूल उघडतील, चौथ्या दिवशी, 5व्या दिवशी पूल उघडायचं काही नाव घेत नाही, बंद करून ठेवलं. आज बरोबर इथे कोकणात आलोय, मी नाहीये म्हणून पुलाचं उद्घाटन सुरू. पण ठीक आहे, चला जर असंच असेल तर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक जो पूर्णपणे तयार आहे त्याचं पण उद्घाटन करा. मी आपल्याला आठवत असेल नवी मुंबईच्या मेट्रो बद्दल ट्विट केलं होतं, त्याच्यानंतर त्याचं उद्घाटन केलं. हे ट्विटची ताकद ही खूप मोठी आहे. आणि म्हणून सोशल मीडियावर वगैरे असताना देखील माझा हाच प्रयत्न होता की तुमच्याशी थेट येऊन बोलावं, कारण जी आता निवडणूक आपल्या समोर आलेली आहे ती ह्याच कारणासाठी महत्वाची आहे, कारण आपल्या डोक्यावर असं एक सरकार बसवलं गेलेलं आहे. आक्रमण झालं आपल्यावर, जसं आधी व्हायचे ना मोगलांचे वगैरे, तसं आक्रमण झालं. आणि असं एक सरकार घटनाबाह्य, घटनेच्या विरोधात सरकार बसवलं गेलं आहे, ज्याला महाराष्ट्र बिलकुल आवडत नाही, महाराष्ट्र पसंत नाही. मला तुम्ही सांगा, जर ह्या सरकारला महाराष्ट्र आवडत असता तर वेदांता फॉक्सकॉन गुजरातला गेलं असतं की महाराष्ट्रात आलं असतं? जर ह्या सरकारला महाराष्ट्र आवडत असता, महाराष्ट्र आपला वाटत असता, महाराष्ट्राबद्दल अभिमान असता, तर हे एअरबस, टाटा, बलराम पार्क, वेदांता फॉक्सकॉन वगैरे सारखे जे प्रकल्प आहेत ते गुजरातला गेले असते की महाराष्ट्रात आले असते? वानखेडेला फायनल झाली असती की तिथे अहमदाबादला झाली असते? आणि वानखेडेला असते जिंकलो असतो ना 100%. मूळ मुद्दा हाच आहे की परत मी हे सांगत आहे की हे सरकार जे बसलेलं आहे ते महाराष्ट्राच्या विरोधात काम करत आहे, आपल्या घटनेच्या विरोधात काम करत आहे, लोकशाहीच्या विरोधात काम करत आहे. आणि हे सरकार तुम्हाला मान्य आहे का? जे तुम्ही पीक विम्याचा विषय सांगत होतात मला, खासदार आपण पण बोलला, पीक विम्याचा प्रश्न नुसतं इथे नाही, बागायतदारांचा तर आहेच आहे, पण विदर्भात तेवढा आहे, मराठवाड्यात तेवढा आहे. प्रत्येक ठिकाणी जर आपण पाहाल तर शेतकऱ्यांनी विश्वास पुन्हा एकदा ठेवून पीक विमा कंपन्यांवर विमा घेतलेला आहे, पण नुकसानचा कुठेही पैसा तर जो विम्याचा यायला पाहिजे तो आलेला नाही. ना नुकसान भरपाई सरकारकडून काही मिळत आहे. पंचनामे होतात, प्रशासन कदाचित आपलं काम करत असेल, पण कुठेही सरकारकडून मदत झालेली नाही. गेल्या 1.5 वर्षामध्ये 1 रुपया सुद्धा हे शेतकऱ्यांना मिळाला नाही. घोषणा होतात, होर्डिंग लागतात, बॅनर लागतात, सगळं काही होतं, पण मूळ जे सरकार आपल्या जनतेमध्ये पाहिजे तसं कुठेही दिसत नाही.
मला आठवतं जेव्हा आपलं महाविकास आघाडीचं सरकार आलं, कोकणाला आपण जास्ती प्राधान्य देण्याचा प्रयत्न करत होतो, कारण आपल्या हक्काचं कोकण आहे, जसं आपला पूर्ण महाराष्ट्र आपला आहे. पण इथे अनेक प्रकल्प असे होते की रखडून पडले. जे 2 हॉटेल्स बद्दल मी सकाळी पण बोलत होतो, मी आता सकाळी येताना विचारलं की काय परिस्थिती आता परत त्याची, मला वाटतं बंद पडलेत परत. जे 2 हॉटेलमध्ये एक ताज चौक, दुसरं अजून एक होतं, जे मी की 3 की 4 वर्षाचं असताना म्हणजे 93-94 मध्ये असताना हे प्रकल्प सुरू झाले असतील त्यावेळी. मला माहिती आहे तुमचं पण माहिती तसंच असेल, सगळे जे इथं मला तरुण दिसतात. हे मी 29 वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा कॅबिनेटचा मंत्री बनलो, त्याच्यासमोर माझ्यासमोर प्रस्ताव आला की हॉटेलचं करायचं काय. एका मिनिटात मी मान्यता दिली की हॉटेल झाली पाहिजे आपल्या. बारसू वगैरे सारखे जे लोक नाणार सारखे प्रकल्प आपल्या डोक्यावर बसवतात, लाठीचार्ज करून बसवतात, गोळे घालून बसवतात, पण जे चांगले इको फ्रेंडली प्रकल्प आहेत, जे आपल्या इकडचे स्थानिक लोकांना, स्थानिक मुला मुलींना उद्योग निर्माण करून देऊ शकतात, रोजगार देऊ शकतात, असे प्रकल्प आपल्या कोकणात आणण्यापासून हे रोखत आहेत. चिपीचं विमानतळ असेल, काल पण मला गोव्यातून यायला लागलं, कारण चिपीचं विमानतळ आता फ्लाईटच कुठे. चिपीचं विमानतळ उद्धव साहेब असताना आपण उद्घाटन करून घेतलं, जोर जबरदस्ती आपण केली, सांगितलं की ते ऑपरेटरला कॅन्सल करून सुरू करून घेतलं, सरकार बदललं आणि आता काय चाललंय, चालू होतं विमानतळ, नाईट लँडिंग वगैरे होतो की नाही, काहीच नाही. आणि म्हणून मी पत्र पण लिहिलंय की ह्या ऑपरेटरला जो कॉन्ट्रॅक्ट आहे त्याला जर जमत नसेल तर MIDC ते एअरपोर्ट परत द्यावं आणि चांगल्यापैकी चालू, कारण कोकणाचा विकास हा झाला पाहिजे, पण तो विकास हा शाश्वत विकास झाला पाहिजे. झाडं तोडून निसर्ग संपवून हा विकास चालणार नाही आणि कोकणी माणसावर दुसरं कोणी बसवता कामा नाही. असं जर असेल तरच हा विकास झाला पाहिजे, बरोबर ना. पण हे सगळं करत असताना आपल्याला प्रत्येक निवडणूक ही महत्वाची ठरणार आहे. आणि म्हणून परत एकदा सांगतो मी की पदवीधर जी निवडणूक आहे ती एवढी महत्वाची आहे, कारण लोकसभा निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, निवडणुका लागल्या मला खात्री आहे की आपला भगवा फडकणार म्हणजे फडकणार, पण जिंकणारच. पण ही जी निवडणूक आहे ह्याच्यात आपल्याला थोडी मेहनत करणं गरजेची आहे. मेहनत एवढ्यासाठीच करणं गरजेची आहे कारण आपले जे पदवीधर असतात, सिलेक्टसाठी जे तुम्ही काम केलेलं आहे ते मुंबई विद्यापीठाचेच पदवीधर लागतात. पण ही जी निवडणूक आहे पदवीधर निवडणूक, त्याच्यात तुम्ही जगभरातून कुठूनही तुम्हाला डिग्री मिळाली असेल, मग तुम्ही डॉक्टर असाल, लॉयर असाल, इतर काही असाल, डिप्लोमा असाल, तुम्हाला जगातून कुठच्याही विद्यापीठातून तुम्हाला पदवी मिळाली असेल, पदवीधर असाल, ह्या मतदारसंघात राहत असाल तर तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. एकच आहे, 2च आहेत ऍक्च्युअली. पहिलं म्हणजे तो पदवीधर असायला पाहिजे आणि ह्या मतदारसंघातलाच पाहिजे. दुसरं तो आपल्या शिवसेनेचा असला पाहिजे. पलीकडच्यांचे मतदार नोंदवू नका. आपले जे हक्काचे आहेत त्यांना ओळखून तुमच्या मित्र परिवारातले असतील, व्हॉट्सअपच्या लिस्टवर असतील, फेसबुकच्या लिस्टवर असतील, जे कोणी असतील त्यांना नोंदवण्याचं काम करा. हा टप्पा जो आहे हा आजपासून सुरुवात झालेली, याची 9 तारखेपर्यंत, 9 डिसेंबर पर्यंतच आहे. किशोरजी जे आलेले यंत्रणा प्रमुख आहेत ते रोज अपडेट घेत आहेत, उद्धव साहेबांना थेट अपडेट देत आहेत. कारण उद्धव साहेबांना पण एक उत्सुकता आहे की कुठचे पदवीधर आपले कुठून येतात, किती आहेत, पदाधिकारी किती काम करत आहेत. कारण शेवटी पक्षाचा पदाधिकारी म्हटल्यानंतर प्रत्येक निवडणूक ही महत्वाची असते. आणि नुसतं इकडचं नाही, मी तुम्हाला सांगतो, जर तुमचं ओळखीचं कोण मुंबईत असेल, जर तुम्हाला वाटत असेल अरे हा पदवीधर आहे, हा इथे अमुक ठिकाणी काम करतो, याला शिवसेनेशी जोडून दिलं पाहिजे, हे पण तुम्ही काम केलं पाहिजे. कारण जसं मी सांगितलं की विधानसभेत आणि लोकसभेत आपलं सरकार तर येणार, आपलं बहुमत तर बनणार, पण त्याच सोबत विधान परिषदेत देखील आपलं बहुमत झालं पाहिजे आणि आपली आमदारी वाढली पाहिजे. मागच्या वर्षी बघा जी निवडणुका झाल्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या, महाविकास आघाडी सगळीकडे जिंकलेलीच आहे. म्हणजे जो सुशिक्षित मतदार आहे, जो पदवीधर आहे, तो आपल्यासोबत खंबीरपणे उभा आहे. आणि हेच वातावरण पाहता मग कसब्याची निवडणूक असेल ती आपण जिंकलो. पुणे आणि चंद्रपूर लोकसभा ही लावायला तयारच नाही, तरी सेनेटची निवडणूक देखील रद्द केलेली आहे. जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ह्या सगळ्या निवडणुका आता टांगून ठेवलेल्या आहेत. पण जी निवडणुकीची संधी आपल्याला आलेली आहे हे आपल्याला राज्यासाठी सोनं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेन, कळकळीची विनंती करीन की पुढचे 10 दिवस प्रत्येकाने ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी 100, 150, 200 भरले असतील, अजून 100 कसे भरता येतील ह्याच्यावर लक्ष द्या. ज्यांनी 10 भरलेले आहेत ते 30 पर्यंत कसे करता येईल त्याच्यावर लक्ष द्या. ज्यांनी अजून 0 भरलेले आहेत स्वतःपासून सुरुवात करा. आणि आजूबाजूचे 5 तरी आपल्याला फॉर्म भरता येतील का. प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी 10 जर फॉर्म मला इथे भरून दिले तर आपलं इथे बहुमत बनतं आणि आपण ही सीट काढतो म्हणजे काढतोच. एक महत्वाचं आहे, एक जिंकणं महत्वाचं असतं, पण त्याच्यापेक्षा जास्ती मताधिक्य किती घेतोय ते गरजेचं. आणि म्हणून जसे आज आपली खळा बैठक किती घेतलेली आहे, मला अपेक्षा हीच आहे की आपण सर्वांनी अशाच खळा बैठका वेगळ्या ठिकाणी घ्याव्यात आणि लोकांना पटवून द्यावं आणि खास करून पदवीधरांपर्यंत पोहोचावं की ही निवडणूक किती महत्वाची. कारण खूप वेळा असं होतं की अरे माझ्या एका मताने काय होणार आहे. एक मत तुमचा इतिहास घडू शकतं, त्या एका मतासाठी काम करणं गरजेचं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. वंदे मातरम. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार, हा? ख ख खमंग. ग ग हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सावंतवाडी करोलवाडा येथील सलीम करोल यांना दुपारच्या दरम्यान त्यांच्या घराशेजारून वाहणाऱ्या नाल्यामध्ये एक अजगर जाळीत अडकला असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी ताबडतोब वनविभागाच्या कार्यालयात कळवलं. यानुसार सावंतवाडीचे वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनरक्षक रमेश पाटील आणि वनसहाय्यक बबन रेडकर यांची रेस्क्यू टीम तात्काळ जागेवर दाखल झाली. नायलॉन जाळीमध्ये अंदाजे 7 फूट लांबीचा अजगर अडकला असल्याचं दिसून आलं. अजगरानं स्वतःभोवती नायलॉनची जाळी वेटोळे घालून घट्ट गुंडाळून घेतली होती. त्यामुळे ती जाळी अजगराला टोचून जखम होण्याची शक्यता होती. शेवटी ती नायलॉन जाळी कटरच्या सहाय्यानं कापून वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं अजगराची सुखरूप सुटका केली. वनविभागाच्या कार्यालयात वेळेवर याबाबत माहिती दिल्याबद्दल सलीम करोल यांचे वनविभागाकडून आभार मानण्यात आले. हे रेस्क्यू ऑपरेशन उपवन संरक्षक सावंतवाडी एस नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वन संरक्षक सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनरक्षक रमेश पाटील, वनसहाय्यक बबन रेडकर, रामदास जंगले, देवेंद्र सावंत यांनी पार पडली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. नमस्कार, मी जोयली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. आताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. पत्रकाराला धमकी देणं डॉक्टरला महागात पडलाय. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत डॉक्टरांवर गुन्हा दाखल झालाय. अशा पद्धतीनं गुन्हा दाखल होण्याची सिंधुदुर्गातील ही पहिलीच घटना आहे. येथील डिजिटल मीडियाचे पत्रकार भगवान लोके यांना धमकी दिल्याप्रकरणी कणकवली उपजिल्हा रुग्णालयाच्या स्त्रीरोग तज्ज्ञ अर्पिता आचरेकर यांच्यावर येथील पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लोके यांनी गरोदर मातांना प्रसूतीसाठी वणवण करावी लागते अशा शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध केली होती. याचा मनात राग ठेवून आचरेकर यांनी त्यांना फोन करून शिवीगाळ आणि मारहाण करण्याची धमकी दिली होती. त्यानुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत जिल्ह्यातील हा पहिलाच गुन्हा दाखल झाला असा दावा करण्यात येतोय. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांच्याकडून. उमेशजी, नेमका काय प्रकार आहे हा? जिल्ह्यातील पहिली घटना ही कणकवलीमध्ये घडलेली आहे. पत्रकार संरक्षण कायद्यान्वये कणकवलीमध्ये एका महिला डॉक्टरवर गुन्हा दाखल झाला आहे. कारण कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील ज्या महिला प्रसूती संदर्भात समस्या होत्या, समस्या मांडण्याचे काम एक कणकवलीतील पत्रकार भगवान लोके यांनी केलं होतं. आणि ही बातमी प्रसारित झाल्यानंतर त्या महिला डॉक्टर आहेत त्या अर्पिता आचरेकर यांनी भगवान लोके यांना फोन केला आणि धमकी दिली. आणि त्या धमकी दिल्यानंतर त्यांनी पोलिसांत देखील धाव घेतली आणि त्यांच्या विरोधात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली होती. पण त्यानंतर ती प्रोसेस झाल्यानंतर भगवान लोके पत्रकार असेल किंवा तालुका पत्रकार संघ असेल, जिल्हा पत्रकार संघ यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. आणि त्यानंतर पत्रकारांवर जर अशी धमकी आणि जर भविष्यात हल्ले होणार असेल तर या संदर्भात पत्रकारांनी आवाज उठवला. आणि त्यानुसार पत्रकार
संरक्षण कायद्यानुसार हा कणकवलीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. डॉक्टर अर्पिता आचरेकर यांच्या वर गुन्हा दाखल झाला आहे. जिल्ह्यातील पहिली घटना आहे आणि या संदर्भात सर्व आता पत्रकार हे निषेध व्यक्त करत आहेत, कारण पत्रकार हे सर्वसामान्यांचा आवाज उठवत असतात, सर्वसामान्यांचे न्याय देण्याचं काम करत असतात, कुठलीही समस्या असेल ते मांडण्याचं काम करत असतात, कुठला वैयक्तिक हेवा दावा त्यांचा काहीही नसतो. आणि अशा जर बातम्या त्यांनी प्रसारित केल्या तर त्यांच्यावर जर समजा कोणीतरी एनसी करत असेल किंवा गुन्ह्याची मागणी करत असेल तर ते योग्य नाही. कारण जर समजा समस्या मांडल्या नाही तर समस्या सुटणार कशा? लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांकडे बघितलं जातं आणि जर पत्रकारांनी जर आवाज उठवला नाही तर त्याला न्याय कसा मिळणार, अशा पद्धतीची भावना आहे. आणि जर पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल तर कुठेतरी महाराष्ट्र शासनाने जो पत्रकार संरक्षण कायदा लागू केलेला आहे आणि त्याच कायद्यान्वयेचा उपयोग आज पत्रकारांना होण्याचा आपल्याला दिसत आहे. पण जिल्ह्यामध्ये पहिलीच घटना ही कणकवली घडल्याची आपल्याला दिसत आहे. धन्यवाद उमेशजी, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. यानंतर डिजिटल मीडियाचे पत्रकार ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता ते भगवान लोके हे सुद्धा आपल्याशी थेट जोडले गेलेत. त्यांच्याशी संवाद साधला आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. पाहुयात नेमका काय प्रकार घडला होता. मी 22 तारीखला कणकवली उपजिल्हा रुग्णालयातील सेवेसंदर्भात एक बातमी केली होती. अनेक लोकांच्या तक्रारी होत्या, चर्चा होती, त्यानुसार ही बातमी केलेली होती. आणि त्यानंतर मला रात्री साधारण 8:45 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर अर्पिता आचरेकर यांचा धमकीचा फोन आला. माझ्या विरोधात बातमी लिहून बदनामी केलीस का, मी तुला अशा प्रकारचं वक्तव्य केलं. या प्रकरणी मी कणकवली पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कणकवली पोलिसांनी संबंधित संशयित आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या आरोपीवर कठोर कारवाई व्हावी हीच पत्रकारांच्या वैयक्तिक पत्रकारांच्या वतीने मी मागणी करत आहे. डॉक्टरांवर हा गुन्हा दाखल झाल्यामुळे आपल्याला न्याय मिळाला अशी प्रतिक्रिया भगवान लोके यांनी दिली आहे. आता कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजित सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. मुळात पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार हा नेहमीच जनतेचे प्रश्न मांडत असतो, समाजाचे प्रश्न मांडत असतो. आणि अशा वेळी आपले कर्तव्य बजावत असताना किंवा आपली प्रामाणिकपणे भूमिका बजावत असताना जर कोणी पत्रकारांना धमकी देत असेल, चित्रण करून भाषा करत असेल तर ते आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. कालचा जो विषय झाला तो आमच्या एका पत्रकाराने त्या रुग्णालयातील समस्या मांडल्या होत्या. त्यामध्ये कोणाचं चारित्र्यहनन करण्याचा प्रश्न नव्हता, जनतेचे प्रश्न मांडले होते. आणि असे असताना तो प्रकार झाला, त्या पत्रकाराला धमकी देण्याचा प्रकार घडला. आणि याबाबत आम्ही सगळ्या कणकवली तालुक्यातल्या पत्रकारांनी बांधवांनी आमच्या सगळ्या मित्रांनी आम्ही एकत्र येऊन एकजूट दाखवली आणि आम्ही त्या संबंधित दोषी व्यक्तीवर अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली. मुळात पत्रकार हक्क संरक्षण कायदा जो आता राज्य सरकारने अंमलात आणला आहे, पत्रकारांचे हक्क आहे ते अभय महत्त्वाचं आहे. आम्ही प्रशासनाच्या विरोधात बातम्या असतो त्या ते आम्ही आमचं व्यक्तिगत कोणाचे हे नव्हतं, वाकडं नसतं किंवा वैर नसतं, जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो. आणि त्यामुळे पत्रकारांचे हक्क अबाधित राहावे, त्यांचं संरक्षण व्हावं या कायद्याखाली आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आणि त्यानंतर रात्री उशिरा तो गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही पत्रकारांची आमची एकजूट कायम आहे. पत्रकारांबद्दल आम्ही अशी धमकी किंवा अशी दबाव आम्ही कोणाचं खपवून घेणार नाही. आम्ही आमचं काम करतोय, आम्ही आमच्या कामात प्रामाणिकपणे आम्ही आपली कर्तव्य बजावत असताना असे प्रकार खपवून घेणार नाही आणि असा पायंडा आम्ही पडू देणार नाही. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता समाधानाचं वातावरण आहे. सावंतवाडी तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार यांनी देखील कोकण 7 लाईव्हशी संवाद साधला. ते काय म्हणाले या प्रकारावर पाहूया. पत्रकारांवर होणारा हल्ला हा निषेधार्थ आहे. चुकीच्या पद्धतीने अशा पत्रकारांना त्यांच्या विचारांना लेखनाला दाबण्याचा प्रयत्न होत असेल ते चुकीचं आहे. मग ते डॉक्टर वकील कुठे असू दे, जे काय असले तरी त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा आद्य पत्रकार बाळशास्त्री यांचा आहे आणि या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या निंद्य कृत्यांना थारा असता कामा नये. अशा प्रकारे जर त्या संबंधितावर भले तो कोणी असू दे त्याच्यावर गुन्हे दाखल व्हायलाच पाहिजेत. आणि मुक्तपणे पत्रकारांना आपल्या विचारांचा लेखणीचा वापर करता यायला पाहिजे. आणि ही गोष्ट चुकीचीच आहे. अशा प्रकारे रात्र गुन्हा दाखल करण्यासाठी दबाव वगैरे टाकून केलं जात असेल तर ते चुकीचं आहे. कणकवलीतील घटना चुकी आहे आणि याचं तालुका पत्रकार संघ समर्थन करणार नाही.
त्याचबरोबर कोकण 7 लाईव्हच्या संपादक आणि जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानी वरसकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. जाणून घेऊयात ते काय म्हणतात. पत्रकारांच्या संदर्भातला जो काही पत्रकार संरक्षण कायदा होता त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने करायला पाहिजे किंवा काय याबाबत अनेक ठिकाणी प्रवाद होते. कारण कित्येक ठिकाणी पत्रकारांवरती जेव्हा हल्ले होत असत त्यावेळेस ते प्रकरण मिटवलं जात असे किंवा एकतर कुठेतरी पोलीस स्टेशनला पत्रकारांवरती गुन्हा दाखल पत्रकारांवरती किंवा पत्रकारांच्या विरोधात जे कोणी असतं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी टाळाटाळ केली जात असे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याची अंमलबजावणी आज या प्रकरणामध्ये झालेली आहे. ही एक चांगली पॉझिटिव्ह एक न्यूज आहे. कारण त्याच्यामुळे असं होणार आहे की उठसूट कोणी उठतो आणि पत्रकारांवरती आता हात उगारायला किंवा त्यांच्याबरोबर अरेरावी करायला जो काही प्रकार सुरू झालेले आहेत ते निश्चितच या प्रकरणामुळे कुठेतरी थांबतील आणि पत्रकारांना जे काही संरक्षण मिळायला पाहिजे किंवा पत्रकारांवरती उठसूट जे काही हल्ले व्हायला लागलेले आहेत ते कुठेतरी थांबतील हे याच्यातून निश्चितच होईल. आणि जिल्हा पत्रकार संघाची सचिव म्हणून मी निश्चितच जे आमचे लोके आहेत त्यांच्या आम्ही पाठीशी आहोत आणि जिल्हा पत्रकार संघ जे काही भगवान लोके आहेत त्यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि या प्रकरणामध्ये त्यांना आम्ही सहाय्य करू. कोकण 7 लाईव्हच्या संपादक आणि जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानी वरसकर यांनी समाधान व्यक्त केले आणि त्याचबरोबर भगवान लोके यांच्या पाठीशी आपण असल्याचं सुद्धा ते म्हणाले. त्याचबरोबर जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. जाणून घेऊया. कारण हा जो डॉक्टर जी मॅडम आहे आणि जिने ज्या पद्धतीने भगवान लोकेंच्या संदर्भातलं संभाषण आणि कॉलवर जे केलं ना ते मुळातच पूर्णपणे चुकीचं आहे. ही अधिकाऱ्यांची जर मानसिकता राहिली किंवा कुठल्याही माणसाची मानसिकता पत्रकारितेत काम करणं मोठ्या प्रमाणात कठीण आहे. आणि ही गोष्ट आमच्या लक्षात आली की आम्ही ज्यावेळी पहिलं तिने एक भगवान लोकेच्या संदर्भात एक पोलिसात तक्रार दाखल केली. आम्ही म्हटलं ठीक आहे त्याने आपल्या पद्धतीने, पण तिचं कॉल रेकॉर्डिंग नंतर आम्हाला कळल्यानंतर आम्ही म्हटलं मग त्याच्यावर ऍक्शन घ्यायची असं ठामच भूमिका घेतलेली आहे. आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार तक्रार दाखल करण्यासाठी रात्री आम्ही पोलीस स्टेशनला बराच वेळ थांबलेलो होतो आणि हे करण्याचे आम्ही भाग पाडलं. कारण तिने जी भाषा वापरली उद्दामपणाची आहे आणि पत्रकाराला मारण्याची भाषा ही कुठल्याही अधिकाऱ्यांच्या मनात येता कामा नये. त्या दृष्टीने आम्ही ती ऍक्शन घ्यायला पोलिसांना भाग पडलोय आणि कायदेशीर दृष्ट्या ते आहेत आणि त्याच्यासाठी पाठपुरावा आम्ही करणार. कुठल्याही पत्रकाराच्या पाठीशी जिल्हा पत्रकार संघ ठामपणे उभा राहणार. आम्ही असे पत्रकार हा समाजातला अर्थ आहे. तो जे समाजातलं घडतं ते लिहितो. कोणाच्या व्यक्तिगत आकाशाचा इथे प्रश्न नाही. ज्या ग्रामीण रुग्णालयाच्या समस्या होत्या त्याच्या संदर्भातले प्रश्न भगवान लोकांनी मांडले होते आणि त्या संदर्भातला तो विषय होता. हा बातमीचा विषय आहे. कायदेशीर तुम्ही जावा ना, कोणी पत्रकाराने तुम्हाला बदनामी केली असं वाटत असेल तर कायदेशीर मार्गाने कुठलीही गोष्ट तुम्ही करू शकता. पण याचा अर्थ तुम्ही कायदा घेऊन पत्रकारांना शिवीगाळ धमकी देणं हे कुठल्याही कायद्यात बसत नाही. आणि सरकारने त्याच्यासाठीच तर हा पत्रकार संरक्षण कायदा केलेला आहे आणि त्या कायद्याच्या अंमलबजावणीप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही दबाव आणला अशातला भाग नाहीये. जो पोलिसांना वाटला की या कार्यकक्षेत हा कायदा येतो त्या कार्यकक्षेच्या कायद्यानुसारच गुन्हा दाखल केलेला आहे. एक गोष्ट आली. आणि दुसरी गोष्ट, जिल्ह्यातील कुठलाही पत्रकार असू दे, जो जिल्हा पत्रकार संघाचा असू दे किंवा नसू दे, पत्रकाराच्या बाबतीत समाजातल्या अशा लोकांनी ही भूमिका घेऊन वागणं हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि जिल्हा पत्रकार संघ पूर्णपणे अशा घटनांचा निषेध करणार, भविष्यातही करेल आणि आताही करत आहे. खरं तर भगवान लोके यांनी केलेली बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्याची वास्तवता आहे. गेल्या काही दिवसांपासून कोकण 7 लाईव्ह हे वास्तव मांडते यावर भाष्य करतंय आणि बऱ्याच वर्षांपासून पत्रकार संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीची सुद्धा मागणी होत होती. मात्र या घटनेमुळे खऱ्या अर्थानं या कायद्याची अंमलबजावणी होताना दिसते. त्यामुळे पत्रकारांना निर्भीड आणि मुक्तपणे काम करण्याचं वातावरण तयार होणार आहे. या पहिल्याच घटनेमुळे सर्व स्तरातील पत्रकारांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. या संदर्भातले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार.
आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात 65 पदं भरलेली आहेत. रिक्त पदं 39 आहेत. ही पदं भरली गेली तर आणखीन चांगली सेवा देऊ. त्यासाठी वैद्यकीय अधीक्षक म्हणून वरिष्ठांकडे पाठपुरावा केलाय, तर 2 रुग्णालयांचे चार्ज डॉक्टरांवर दिल्यानं ताण येतोय. आरोग्य विभागाचे कर्मचारी, डॉक्टर हे देखील माणूस आहेत, याचा विचार व्हावा अशी भावना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर एवळे यांनी व्यक्त केली आहे. उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीच्या आरोग्याच्या दृष्टीने बोलायचं झालं तर जी 65 पदं भरलेली आहेत त्या पदावरती आम्ही एवढ्या मॅनपॉवर सुद्धा चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु ही रिक्त 39 पदं भरली तर अजून आपण उत्तम पद्धतीने आरोग्यसेवा देऊ शकतो. जे आपल्याकडे असणारे 11 डॉक्टर्स आणि PG स्टुडंटची एक 8 लोकांची टीम आहे, RBSKचे लोक आहेत, आयुषचे लोक आहेत, या सर्वांना घेऊन चांगल्या प्रकारे काम करण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहे. परंतु ह्या जी रिक्त पदं आहेत त्याच्याबद्दल आम्ही वरिष्ठांना याचा माहिती कळवलेली आहे, त्याचा पाठपुरावा हे घेत आहे आणि ज्या वेळेला ही रिक्त पदं भरली जातील त्यावेळेला आम्हाला अजून काम करणं सोयीचं होईल. शेवटी आरोग्य खात्यातली जी सगळे कर्मचारी आणि डॉक्टर आहेत हे सुद्धा आपल्यासारखे माणूसच आहेत. त्यामुळे त्यांच्यावर जो काय आर्थिक तणाव आहे तो कमी होऊन जाईल आणि कामही सुरळीत पार पडण्यास मदत होईल. तसेच आपल्याकडे प्रसूतीच्या ज्या केसेस आहेत त्या नेहमीप्रमाणे म्हणजे जेवढे हॉस्पिटल असतील सावंतवाडी त्याच्यापेक्षा आपल्या उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीमध्ये जास्तीत जास्त डिलिव्हरी होतात. चुकून एखादी हायरिस्क केस असेल तरच आपण ते बांबोळी किंवा गोव्याला पाठवली जाते, अन्यथा सर्व केसेस आपण इथे हँडल केले जातात. तसेच सोनोग्राफीसाठी आपण एक स्त्रीरोग तज्ज्ञांना कायमस्वरूपी ती जबाबदारी दिलेली आहे. त्याही आपल्या रेग्युलर मोफत सोनोग्राफी आपल्या रुग्णालयात होत राहतात. तसेच महत्त्वाचे सांगायचे म्हणजे की सध्या इथला उपजिल्हा रुग्णालयाचा चार्ज माझ्याकडे आहे आणि दोडामार ग्रामीण रुग्णालयाचा पण चार्ज माझ्याकडेच आहे. तर ह्या दोन्ही ठिकाणच्या गोष्टी बघताना थोडी कसरत करावी लागते. तर मी वरिष्ठांना तशी विनंती केलेली आहे की दोडामारचा चार्ज अन्य एखाद्या सक्षम वैद्यकीय अधिकारी यांच्याकडे देण्यात यावा, जेणेकरून मला सावंतवाडी रुग्णालयाचे कामकाज अधिक प्रभावीपणे करता येईल आणि लोकांना सेवा देता येईल. आमच्या लेवलला जे आमचे वरिष्ठ आहेत ते जिल्हा शल्यचिकित्सक यांच्यामार्फतच आम्ही ज्या काही गोष्टी रिक्त पदांच्या किंवा अडचणीच्या आहेत त्या आम्ही वर पाठवत असतो. तर आम्ही जिल्हा लेवलला विचारलं असता त्यांच्याकडूनही त्या गोष्टी पुढे फॉरवर्ड झालेल्या आहेत. ते लवकरच होईल असे त्यांनी पण आश्वासन दिलेलं आहे. ज्या वेळेला होईल त्यावेळेला खूप चांगलं होईल. म्हणजे सर्वच जिल्ह्यात आरोग्याच्या दृष्टीने अजून पदं भरली तर सर्वच लोकांना सुविधा मिळतील आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचा ताणही कमी होईल आणि त्यांना काम करणे सोपं जाईल. सांगण्याचा एवढाच उद्देश की 2 ठिकाणचे जे पदभार सांभाळताना रुग्ण जे मेन रुग्णांना सेवा देण्याचं काम आहे त्याच्याकडे थोडंसं नाही म्हटलं तरी दुर्लक्ष होऊन राहतं. तरी मी जनतेला आवाहन करतो की दोडामारचा जो चार्ज आहे ते अन्य वैद्यकीय अधिकाऱ्याकडे देऊन मला एक मार्गी उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून आणि जो चार्ज वैद्यकीय अधीक्षकाचा दिला आहे तो मी प्रभावीपणे पार पाडत आहे. आपल्याकडे आता CT स्कॅनच्या कामाचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे. ते काम पूर्णत्वाला आल्यानंतर आपल्या पंचक्रोशीतल्या लोकांना या गोष्टीचा बराच फायदा होणार आहे की ज्या गोष्टीसाठी लोकांना पैसे मोजून बाहेर CT स्कॅन करून आणावं लागतं किंवा GMC सारख्या दूरच्या ठिकाणी जावं लागतं. तर CT स्कॅनचं एक जर झालं तर आपल्या लोकांच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे ती. आणि दुसरं जे वर्क इन प्रोग्रेस आहे ते
जे ICU नवीन 13 बेडचं आपल्या फर्स्ट फ्लोअरला तयार करतात त्याचं एक काम चालू आहे. ते झाल्यानंतरही जे ऑपरेटिव्ह झालेले जे ऑपरेशन झालेल्या ज्या शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना आपल्याला त्या वातानुकूलित जागेमध्ये ठेवता येईल आणि त्याचाही रुग्णांना लाभ मिळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. रत्नागिरीहून गोव्याच्या दिशेनं जाणाऱ्या भरधाव स्विफ्ट डिझायर कारच्या चालकाचं नियंत्रण सुटून कार महामार्गालगतच्या पिकअप शेडमध्ये घुसली. या अपघातात शाळेत जाण्यासाठी बसची वाट पाहत असलेल्या विद्यार्थिनीसह कारचा चालक जखमी झालाय. पिकअप शेडचंही मोठं नुकसान झालंय. या अपघात सकाळी घडला असून घटनास्थळी कणकवली पोलिसांनी धाव घेतली. ग्रामस्थ मात्र आक्रमक झालेले पाहायला मिळाले. पिकअप शेड महामार्गालगत असल्यानं त्या पिकअप शेडला थोडं महामार्गापासून लांब उभं करण्याची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. महामार्ग अधिकाऱ्यांना बोलावल्याशिवाय आम्ही गाडी उचलू देणार नाही असा पवित्रा घेतला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. 2 डिसेंबरला चौंडेश्वरी मंदिरानजीक गणपती साणा इथं छोट्या मुलांसाठी एक दिवस छोट्यांसाठी खाऊ गल्ली उपक्रमाचं आयोजन समीर नलावडे मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलंय. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते सायंकाळी 5:30 वाजता कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. एक दिवस छोट्यांचा हा गेली अनेक वर्ष आपण कार्यक्रम घेतोय. याही वर्षी हा कार्यक्रम घ्यायचा आपण ठरवलंय. एक दिवस लहान मुलांसाठी खाऊ गल्ली हा कार्यक्रम आपण 2 डिसेंबर शनिवार रोजी घेतोय. या कार्यक्रमाचं स्थळ दरवर्षीप्रमाणे गणपती साना येथे आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन सन्माननीय आमदार नितेश राणे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक लहान मुलांना ऑफर करतोय की गेल्या वर्षीप्रमाणे पहिले ज्या 600 विद्यार्थी येतील पहिले त्यांना आपण मंडळाच्या वतीने 50 रुपयाचं मोफत कुपन देणार आहोत पहिल्या 600 मुलांना. आणि हे कुपनसाठी 5:30 वाजता कार्यक्रम सुरुवात होईल कार्यक्रमाला. आणि ते 5:30 ते 6:30 या 1 तासामध्ये मुलांनी 50 रुपयाचं कुपन घ्यायचं. ते 50 रुपयाचं कुपन घेऊन ते तिथे दुकानं असतील, स्टॉल्स असतील, तिथे खाण्याचा किंवा पहिल्या 600 विद्यार्थ्यांना आपण हे मुलांना कुपन देतोय. यानिमित्त खास मुलांसाठी स्टेजवरचा कार्यक्रम आहे. जादूगार असणार आहे. मुंबई पुण्यातील येथील सुप्रसिद्ध गायक आणि गायिका, इतर मनोरंजन करण्यासाठी मुलांबरोबर आलेल्या माणसांना मनोरंजन पाहिजे म्हणून ऑर्केस्ट्रा होईल. त्याचप्रमाणे घसरगुंडी, झोपाळे, कार्टून 6 कार्टून आहेत.
मिकी माऊस, त्याच्यानंतर भीम वगैरे असे 6 कार्टून आहे. ते जे विद्यार्थी मुलांमध्ये जाऊन त्यांना चॉकलेट देतील, त्यांच्यावर सेल्फी काढता येईल. त्याच्यानंतर मुलांसाठी आपण सेल्फी पॉईंट एक ठेवतोय. तिथे मुलांचे पालक येतील, ते सेल्फी काढतील. त्याच्यानंतर आपण मुलांना काही आकर्षक बक्षिसं, तिथल्या तिथे काही प्रश्न विचारले जातील, तिथल्या तिथे आकर्षक बक्षिसं आपण मुलांना तिथे देऊ. त्याच्यानंतर उद्घाटने मोठी पेटी, गेल्या वर्षी आपण तुम्हाला माहिती आहे की पेटीत चॉकलेट असतील आणि ती पेटीतून चॉकलेटं फोडून ती चॉकलेटं मुलांनी सगळी लुटायची आहेत आणि त्याच्यावर ते उद्घाटन होईल. आणि त्या चॉकलेटांमध्ये सुद्धा आतमध्ये कुपन चिठी असेल आणि त्या चिठीत ज्याला चिठी मिळेल त्याला ते बक्षीस लिहिलेलं असेल, त्यांनी स्टेजवर येऊन बक्षीस त्यांना देऊ. म्हणजे अशा प्रकारे वेगळा लकी ड्रॉ म्हणजे आपण त्या चॉकलेटमध्ये एक चिटकूर असेल आणि मुलांना ते बक्षीस स्वरूपात मिळेल. त्याच्यानंतर कार्टून्स असतील, ते मुलांना चॉकलेटं वाटतील प्रेक्षकांमध्ये जिथे असतील ते. खाण्याचे वेगवेगळे स्टॉल्स असतील, पिझ्झा, पाणीपुरी, भेलपुरी, शोरमा, चायनीज, तंदुरी चिकन, 65, स्नॅक्स, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक आणि इतर सुद्धा. गेल्या वर्षी काही महिला बचत गटाने घरगुती, जे आपण घरामध्ये काही विशिष्ट पदार्थ खातो, ते घरगुती आयटमसुद्धा महिलांनी, बचत गटांच्या महिलांनी करून आणले होते. ते देखील आपल्याला खायला मिळतील. त्याचप्रमाणे दरवर्षीप्रमाणे तिथे स्टॉल जो लावेल तो, म्हणजे हाजीर तो वजीर, कोणाचं नाव असं तिथे आम्ही देणार नाही. स्टॉल सर्वांना मोफत लावायला मिळतील. स्टॉलसाठी 1 टेबल 2 खुर्च्या. स्टॉल अनलिमिटेड लागतील. आम्ही जेवढी जागा काढून देऊ तेवढी. आम्ही जेवढी जागा करून आम्ही एक जागा हद्द करून देऊ तिथपर्यंत स्टॉल. गेल्या वर्षी इतर वर्षीचा आपल्याला अनुभव आहे की ट्रॅफिक जाम झालंय इतर वेळी, पण यावर्षी सुदैवाने आपण नवीन रस्ता केल्यामुळे ट्रॅफिकची अडचण होणार नाही, त्याची काळजी आम्ही घेऊ. आणि आपण मुलांसाठी एक खास टॅटू मोफत काढून देणार आहोत. टॅटू काढणारे येणार आहेत, ते मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे, जर कोणाला इच्छा असेल तर तो टॅटू त्याच्या हातावर वगैरे कुठे काढायचे असेल तिथे काढायला आपण मोफत देऊ मंडळाकडून. समीर नलावडे मित्रमंडळ आयोजित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कार्तिकी द्वादशीपासून कोकणात तुळशी विवाहास प्रारंभ होतो. या पार्श्वभूमीवर बाजारात दिंडे, आवळे, चिंच, करंदे, चुरमुरे दाखल झालेत. तुळशी विवाहानंतर लग्नांना देखील सुरुवात होणार आहे. चिंच काशीनाथला किंमत 7, आवळे चिंच 20 रुपये, उसाचा वाड 20 रुपये, डिनो काठी 10 रुपये. धेडो असा काय? होय होय धेडो धेडो पण आहे. कसं म्हणजे प्रतिसाद कसं गाव तसा लोकांकडनं? आजपासून लग्न सुरू होत असतं तुळशीची. लोक येतात काय नेऊ काय? होय नेऊ घेतात. आणि आता दिंडाचा काय डिझाईन करतात ना, आता कधीपासून करतात तुम्ही? आजपासून. म्हणजे तसं नाही, किती वर्ष करतात? आता 5 वर्ष आहे. 5 वर्ष झाली. आणि काय विशेष म्हणजे आता किती दिवस? 5 दिवस पुढचं असतं ना लगीन. किती दिवस आता तुम्ही हय असताना? 3 दिवस असतात. अच्छा, आता चिरमुरे पण दिसतात. म्हणजे काय विशेष काय असतं तुळशीच्या लग्नात? चिरमुरे वाटून लागतात ना. वाटून लागतात. कक्षिता टाकू, कक्षिता असतात. आता हे तुम्ही खाई ना आणतात? सावंतवाडीच्या माठेवाड्यात राहतात म्हटल्यानंतर आणि येतो रत्न घेऊन इंगूरला येतो. आता सगळ्यांची लग्न तुळशीची तुमच्यामुळे जातली. आता तुमच्या घराकडे तुळशीचं लग्न असतं, आता कधी असतं आणि ता कसा आजच लावतो संध्याकाळी.
घरी जातो आता संध्याकाळी. होय घर तिकडे ओळा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मालवण दांडी येथून पर्यटकांना किल्ले सिंधुदुर्ग होडी सेवा सुरू करण्याच्या मागणीला बंदर विभागानं अगोदर परवानगी दिली होती. मात्र 2 वर्षांनंतर आता अचानक परवानगी नाकारली गेली. त्यामुळे बंदर विभाग अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषणास बसणार असल्याचं पर्यटन व्यावसायिक रुपेश प्रभू यांनी सांगितलं. बंदर जेटी येथून किल्ला सर्व्हिस चालू आहे. तशाच प्रकारे आम्ही दांडी येथून किल्ला सर्व्हिसची मागणी ऑलरेडी इथे केलेली होती बंदर विभागाकडे. आणि तशा प्रकारे 2 वर्ष आमचे मेघनाथ दुरी आणि विठ्ठल केळुसकर अशा दोघांची 2 वर्ष विना अपघात विना तक्रार किल्ला सर्व्हिस चालू होती. परंतु बंदर विभागाने अचानक सांगून सुरक्षित उतरण्याची ही सुरक्षित नाही अशाच्या कारणावरून त्यांना परवानगी नाकारली. व त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा 6 जणांनी त्याची मागणी केली. आणि आम्हाला प्रादेशिक बंदर अधिकारी भुजबळ यांनी काय सांगितलं की तुम्ही तिथे जेट्टी 10 स्क्वेअर मीटरची आणून लावा, मग आम्ही तुम्हाला परमिशन देतो. अशी जेट्टी आम्ही 12/5ला म्हणजे 12/5/2023ला आणून त्यांना कळवलेलं आहे. परंतु अद्याप त्या बाबतीत कुठली कारवाई झालेली नाही. आणि नंतर अचानक त्यांनी आम्हाला सर्वे केला आणि तो अहवाल बंदर निरीक्षकाने पाठवला. आणि आता आम्ही उपोषणाचं लेटर जेव्हा दिलं आहे त्यावेळी ते सांगतात की ते आम्हाला मान्य नाही. तर याच्या विरोधात आम्ही प्रादेशिक बंदर अधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराविरोधात उपोषणाला बसत आहोत. उद्या 25/11/2023 पासून आम्ही उपोषणाला बसत आहोत बंदर जेट्टी येथे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. मुळातच एक गोष्ट अशी आहे की भगवान लोके यांच्या संदर्भात जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात कणकवली पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तोच मुळात चुकीचा आहे. तो दखलपात्र आहे की अदखलपात्र आहे हा एका वेगळ्या चर्चेचा आणि वेगळा मुद्दा आहे. मुळातच ज्या बातमीमुळे किंवा कुठल्याही बातमीमुळे एखाद्या व्यक्तीची एखाद्या संस्थेची जेव्हा बदनामी होते असं त्याला वाटतं तेव्हा त्यासाठी न्यायालयात त्या संदर्भाने दाद मागणं हा मार्ग राहतो. पोलिसांना पोलीस स्टेशनला कोणी उद्या बातमी संदर्भाने जर त्याचा अवमान होत असेल तर त्या संदर्भाने गुन्हा दाखल करून घेण्याची कायद्यामध्ये तरतूद नाही अशी माझी माहिती आहे. आणि त्यामुळे कणकवली पोलिसांनी हा जो काही गुन्हा दाखल करून घेतलेला आहे ती पूर्णतः चुकीची पद्धत आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ही कदाचित पहिली घटना असेल. आणि या संदर्भाने कणकवली पोलिसांच्या या कारभाराबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांची आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकार मिळून शिष्टमंडळाद्वारे भेट घेणार आहोत. त्याचबरोबर कोकण परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक पवारसाहेब यांच्याही या संदर्भाने मेल करून त्यांचीही भेट घेऊ. आणि ही चुकीची जी पद्धत झालेली आहे ही या पुढच्या काळात होता कामा नये. ही जी काही केस असेल ती निघाली पाहिजे अशी मागणी देखील आमची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे राहणार आहे. पत्रकार भगवान लोके यांना दिलेली धमकी ही निषेधार्थ आहे. या घटनेचा सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघ आणि परिषदेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि आम्ही जी काही पत्रकारांनी मिळून जी त्यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे
त्या तक्रारीची पोलिसांनी गंभीर दखल घ्यावी आणि ठोस कारवाई करावी अशी सर्व जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांची रास्त मागणी आहे आणि निश्चितपणे आम्हाला न्याय मिळेल अशी खात्री वाटते. काल जो प्रकार घडला तो निश्चितच अयोग्य प्रकार आहे. एका डॉक्टर महिलेने एका पत्रकाराला धमकी देण्याचा जो प्रकार केलेला आहे तो निषेधार्थ आहे. वास्तविक सिंधुदुर्ग जिल्हा सुशिक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर त्या आपल्या संस्कृतीला शोभणाऱ्या नाहीत. ज्या भाषेत ज्या महिला डॉक्टरने धमकी दिली ती भाषा मुळातच अयोग्य आहे. पत्रकार भगवान लोके गेले 20 ते 22 वर्ष पत्रकारितेत काम करतात. पत्रकारितेतील अनेक पदे त्यांनी भूषविली आहेत. ॲक्रेडिशन त्यांना मिळालं होतं. हे सर्व असतानाही आणि कणकवलीसारखे एक फार मोठं शहर नव्हे आणि एखाद्या कणकवलीसारख्या शहरात पत्रकार डॉक्टर सर्वांचे चांगले संबंध पोलिसांचे चांगले संबंध आहेत आणि असं असतानाही पोलिसांनी ज्या चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल केला. वास्तविक एक माणुसकीच्या आणि सामाजिक भावनेतून पोलिसांनी पत्रकारांना विचारात घेणं गरजेचं होतं, परंतु नियमाला कुठेतरी फाटा देताना हा तो गुन्हा दाखल केला. तो घडलेला प्रकार चुकीचा आहे. या सर्व घटनेचा आम्ही निषेध करतो आणि भविष्यात अशा प्रकारे बातमीदारी करत असताना बातमीचं जे स्वातंत्र्य असतं स्वातंत्र्य हिरावून घेण्याचं काम कोणी करत असेल तर तो प्रकार योग्य नव्हे. बातमी कशी करावी पत्रकाराला समजत असते. त्यामुळे एखादा आपल्याला मुद्दा पटत नसेल तर त्या मुद्द्याचा त्यांनी खुलासा करावा की आपली बाजू मांडावी. ती बाजू न मांडता डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाणं, तिथे पत्रकारावर गुन्हा दाखल करणं आणि पत्रकारांना वेठीस धरण्याचा तो प्रकार सुरू झालेला आहे. याची निश्चितपणे पत्रकार संघ दखल घेतोच आहे, परंतु भविष्यातही अशा प्रकारचं पत्रकारांबद्दल जो एक शासनाने कायदा केलेला आहे 2017चा कायदा आहे पत्रकार संरक्षण कायदा, त्या कायद्याला अनुसरून आम्ही ही मागणी करतो आहे की भगवान लोके यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्या अन्यायाला कुठेतरी न्याय मिळावा आणि पत्रकारांना समाजात बिनधास्तपणे काम करता यावं. या दृष्टीने एक चांगल्या प्रकारची वागणूक सन्मानाची वागणूक मिळावी अशी आमची रास्त मागणी शासनाकडे त्याचप्रमाणे पोलीस अधीक्षक आणि जी संबंधित यंत्रणा आहे न्यायालय असेल किंवा पोलीस असेल या सर्वांकडे आम्ही एक मुख्य मागणी करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. मालवणात 4 डिसेंबरला साजरा होणाऱ्या नौदल दिनासाठी नौदलाच्या पश्चिम विभागाच्या युद्धनौका कोकणात मालवणच्या दिशेनं रवाना झाल्यात. 27 नोव्हेंबरपासून मालवण आणि तारकर्लीच्या समुद्रात युद्धनौकांची रंगीत तालीम सुरू होणार आहे. यावर्षी नौदल दिनाचा मुख्य कार्यक्रम सिंधुदुर्ग किल्ल्यावर होतोय. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची रंगीत तालीम 27 नोव्हेंबरला मालवण तारकर्लीच्या समुद्रात सुरू होते. त्यासाठी युद्धनौका तिथं डेरेदाखल होणार असून युद्धनौकांवरून होणारे हल्ले, शत्रूच्या हल्ल्यांचा सामना करणं, समुद्री चाच्यांवर कमांडो हल्ला करणं, समुद्री बचाव, हेलिकॉप्टर कसरती अशा विविध प्रात्यक्षिकं सिंधुदुर्ग किल्ला आणि तारकर्ली येथील समुद्रात होणार आहे. त्यासाठी युद्धनौकांचा ताफा कोकणच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यामध्ये जवळपास 4 विनाशिका, 4 फ्रिगेट्स, 6 कॉर्वेट्स आणि क्षेपणास्त्र नौका, 8 जलद हल्ल्यांच्या युद्धनौका सहभागी होण्याची शक्यता आहे. या युद्धनौका 27 नोव्हेंबरला सकाळपर्यंत सिंधुदुर्ग परिसरात पोहोचतील. बहुतांश युद्धनौका मुंबईतील तळावरून जातील तर काही युद्धनौका कारवार येथील विमानवाहू युद्धनौकेच्या ताफ्यातील असतील. 27 नोव्हेंबर ते 3 डिसेंबर दरम्यान दररोज रंगीत तालिमीनंतर या युद्धनौका सिंधुदुर्ग आणि गोवा दरम्यानच्या समुद्रात नांगरणीला असतील अशी माहिती मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागात पावसानं हजेरी लावली आणि गोंधळ उडाला. जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळत होतं. संध्याकाळी अचानक तुरळक प्रमाणात पावसानं हजेरी लावली. सकाळपासून वातावरणात प्रचंड उष्णता जाणवत होती. जिल्ह्यातील बहुतांश भागातील काही भागात कुडाळ, सावंतवाडी तालुक्यात पाऊस पडलाय. या अवकाळी पावसामुळे बागायती शेतींवर प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. जे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी काम करायला हवं ते काम विद्यार्थ्यांनी केलंय. वैभववाडी तालुक्यातील कुसूर नवभारत हायस्कूलमधील विद्यार्थ्यांनी श्रमदानातून गावातील कुसूर तिरवडे रस्त्यावरील खड्डे मातीनं बुजवले. या प्रशालेचे विद्यार्थी आणि शिक्षक यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांच्या या उपक्रमानं निद्रिस्त व्यवस्थेच्या डोळ्यात अंजन घातलंय. रस्ता हा सर्वांच्या दळणवळणाचा अविभाज्य घटक बनलाय. निर्धोक वाहतुकीसाठी रस्ते सुस्थितीत असणं आवश्यक आहे. परंतु सध्या बहुतांश रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. त्यांच्या दुरुस्तीकडे ना प्रशासनाचं लक्ष ना लोकप्रतिनिधींचं. त्यामुळे खड्डेमय रस्त्यावरून प्रवाशांना नेहमीच प्रवास करावा लागतो. वैभववाडी तालुकाही त्याला अपवाद राहिलेला नाही. तालुक्यातील वाहतुकीसाठी महत्त्वाचा असणारा कुसूर गवळवाडी तिरवडे हा मार्ग आहे. मात्र हा मार्ग मागील काही वर्षांपासून खड्डेमय झाला. या मार्गावर अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले, तसेच काही भागात रस्ता उखडलाय. त्यामुळे या मार्गावरून वाहतूक करणं सद्यस्थितीत धोकादायक बनलंय. प्रशासनाकडून या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही.
गेले कित्येक वर्ष रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. अखेर गावातील नवभारत हायस्कूल या विद्यालयानं या मार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार घेतलाय. प्रशालेतील 25 विद्यार्थी आणि शिक्षक यांनी मिळून आजपासून खड्डे बुजवण्यास सुरुवात केली आहे. कुसूर मळेवाडी येथील खड्डे मातीनं बुजवले. तसेच ज्या ठिकाणी रस्ता उघडून खडी वर आली होती ती बाजूला करून मार्ग वाहतुकीसाठी निर्धोक केलाय. या श्रमदानात शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक सचिन गणपतराव क्षीरसागर, शिक्षक भरत वसंत पाटील, अजित अण्णासाहेब डिग्रजे, राजेंद्र तुकाराम झलगे, भरत वसंत कुंभार आणि प्रशालेचे सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थी आणि शिक्षक यांनी केलेल्या या श्रमदानाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी आता तरी जागं होऊन या मार्गाचं नूतनीकरण करावं अशी मागणी ग्रामस्थातून होते. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ड प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ड प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. दोडामार्ग येथील वक्रतुंड कलाक्रीडा मंडळाचा यावर्षीचा दीपावली शो टाइम शनिवारी 25 नोव्हेंबरला मोठ्या दणक्यात येथील शहर बाजारपेठेत आयोजित करण्यात आलाय. या निमित्तानं विविध कार्यक्रम होणार आहेत. वर्षानुवर्ष दोडामार्ग शहरातील हा उत्सव शहरवासी आणि तालुकावासियांनी यादगार ठरतो. गेल्या वर्षीपासून तर हा कार्यक्रम थेट बड्या शहरांप्रमाणे बाजारपेठेमध्ये खुल्या रंगमंचावर आयोजित करण्यात येतो. यासाठी उद्योजक विवेकानंद नाईक, उद्योजक तथा भाजपचे युवा नेते विशाल परब आणि दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांचं मोठं सहकार्य मिळत आहे. अध्यक्ष मनोज पारसेकर, सहकारी विशाल चव्हाण यांसह मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते विशेष मेहनत घेत आहेत. दोडामार्ग आयडॉलसाठी मनोज पारसेकर पुरस्कृत, सूर्यनवा, ध्यासनवा फेम, संज्योती जगदाळे आणि सोनी टीव्ही इंडियन आयडॉल, झी मराठी सारेगमप फेम गायक कोकण कुमार गणेश मिस्त्री यांची उपस्थिती असणार आहे. स्पर्धेसाठी रोग आणि आकर्षक बक्षिसं नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांनी पुरस्कृत केली. इथं फॅन्सी ड्रेस स्पर्धा ही खास आकर्षण ठरणार आहे. या निमित्तानं दोडामार्ग आयडॉल आणि खुल्या फॅन्सी ड्रेस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून 25 नोव्हेंबरला सायंकाळी 7 वाजेपर्यंत नाव नोंदणी करता येणार आहे. या दोन्ही स्पर्धेत सहभाग नोंदणी आणि अधिक माहितीसाठी मनोज पारसेकर 90 49 98 07 70, विशाल चव्हाण 86 00 06 56 20 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. या स्पर्धेत स्पर्धकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं आणि तालुक्यातील प्रेक्षकांनी शो टाइमचा मनसोक्त आनंद घ्यावा असं आवाहन वक्रतुंड कलाक्रीडा मंडळातर्फे अध्यक्ष मनोज पारसेकर यांनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. हा जो घाट आहे तो त्याच्यावरती शासनाच्या वतीने अनेक वेळा पैसे खर्च झाले. करोडोने रुपये त्याच्यावरती खर्च होत होता आणि दरवर्षी हा रस्ता खराब होतो. एखाद्या विषयावरती भ्रष्टाचार काय असतो, ज्या इंजिनियरनी त्याच्यावरती लक्षपूर्वक देऊन काम केलं पाहिजे होतं त्यामध्ये इंजिनियर्स हे जबाबदार धरले गेले पाहिजेत. कारण या रस्त्याच्या थिकनेस असेल किंवा त्यातल्या वापरलेलं डांबर असेल हे योग्य तिथे न पडल्यामुळे हा रस्ता खराब झाला आहे आणि त्याची जबाबदारी ही इंजिनियर्सवरतीच येते. कारण त्यांनी लक्ष न दिल्यामुळे हा रस्ता खराब झाला आहे. पहिली कारवाई ही इंजिनियर्सवरती करावी लागेल. आम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनवरती एक पत्र देऊ
की हा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचारामध्ये तात्कालीन जे कोणी असतील ते अधिकारी त्याला जबाबदार धरून त्यांच्यावरती, कारण अनेक अपघात झालेत, अनेक वाहनांचे नुकसान झालं आहे, अनेक लोकांना जखमी झाले आहेत, याची सगळी जबाबदारी ह्या PWDच्या इंजिनियर्सवरती राहील. प्रशासनाने ही भूमिका घ्यावी लागेल की ज्या ठिकाणी रस्ते होतात त्या ठिकाणी इंजिनियरच्या देखरेखीखाली होतात, याचाच अर्थ इंजिनियर्सनी त्याच्यावरती लक्ष द्यायला कमी पडले, त्याच्यातील अनियमितता हाच खरा भ्रष्टाचार आणि त्यामुळे इंजिनियरवरती गुन्हे दाखल करण्याचे आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. याबाबत आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांना भेटूनही मी त्यांच्या कानावरती या संदर्भात त्यांच्याशी बोलेन, परंतु अनेक मंत्री त्याच्यावरून जातात, सतत जातात, पण ह्या रस्त्यावरती आजतागायत त्या पद्धतीने कोणी बोलणं नाही होतं. परंतु आंबोली, चौकुळ, गेळे ह्या भागातील व्यापारी असतील, ह्या भागातील नागरिक असतील, या भागातील लोकप्रतिनिधी असतील, सरपंच आहे, उपसरपंच आहे, ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांनी आम्ही जो लढा उभारू त्या लढ्याला त्यांनी पाठिंबा देऊन आमच्यासोबत बांधकामच्या अधिकाऱ्यांशी येऊन त्यांनी भेटून आपले व्यथा मांडणे आवश्यक आहे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाणांना भेटून या संदर्भात त्यांच्या कानावर हा विषय घालू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फुटता उधळणारी भूपाळी रामपारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. भंडारी समाजाच्या वतीनं मालवण दैवेज्ञ भवन इथं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. हे प्रदर्शन भरवण्याचा नेमका उद्देश काय? मायनाक भंडारी कोण होते? त्यांचा इतिहास काय? भंडारी समाजाची शासनाकडे मागणी काय आहे? याबाबत अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी कोकण 7 लाईव्हशी संवाद साधला. पाहूया. आज आपण मालवणमधील दैवेज्ञ समाजाच्या सभागृहात बसलो आहोत आणि अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ, सिंधुदुर्ग जिल्हा भंडारी समाज महासंघ आणि सकल भंडारी समाज मंडळ मालवण तालुका अशा तिघांच्या संयुक्त प्रयत्नातनं आपण हा एक शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि ह्यामध्ये जे शस्त्र जी प्रदर्शनात ठेवलेली आहेत ही दुर्मिळ आहे आणि जवळजवळ 350-400 वर्षापूर्वीची शस्त्र म्हणजे त्यावेळेला वापरली गेलेली असतील, काही अशी कोरी असतील, पण म्हणजे टोटली त्याचं परीक्षण म्हणजे कोणी करावं, एकही हत्यार असं डुप्लिकेट किंवा फॉर्ज बनवलेली नाही आहे, डुप्लिका नाही आहे, सगळे ओरिजिनल शस्त्र आहेत आणि त्याचं हे दुर्मिळ प्रदर्शन आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि मालवण नगरी ते पहिल्यांदाच होते आणि त्याचा लाभ विद्यार्थ्यांनी घ्यावा आणि हे प्रदर्शन का भरवलं असं जर कोण विचारत असेल तर मला त्याचं सांगायचं एक कारण काय आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की 4 डिसेंबरला नेव्ही डे म्हणून साजरा होणार आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि हा नेव्ही डे जो साजरा होणार आहे त्या नेव्ही डेमध्ये जो देशाचा नेव्हल फ्लीट आहे ह्याला तो महाराजांच्या
नेव्हीला तो समर्पित करताय, म्हणजे महाराजांचं जे नौदल होतं त्याला समर्पित करताय. आता इथे काय झालंय, महाराजांचं पहिले आरमार प्रमुख मायनाक भंडारी ह्यांनी जे काय काम आणि कार्य केलं महाराजांच्या स्वराज्याच्या लढ्यामध्ये, ते पडद्याआड झाकण्याचा एक प्रयत्न झाला आहे किंवा पडद्याआड ते गेलेलं आहे. कारण त्याचे काही ठोस पुरावे किंवा त्याचे असे काही संदर्भ तितके ते जास्त सापडत नाही आहे. तरीसुद्धा जे काही सापडत आहे त्याच्यावरनं जे काही कळतं आहे, ते ज्ञात होतं आहे, ते असं आहे की पहिले आरमार प्रमुख हे महाराजांचे मायनाक भंडारी होते आणि त्यांचा कालखंड जो आहे तो 1658 ते 1665 ह्या कालखंडामध्ये महाराजांना जेव्हा वाटलं आरमार बनवायला हवं त्यावेळेला त्यांचा जेव्हा परिचय झाला मायनाकांशी, त्यावेळेस हे 1658 ते 1665 या कालखंडामध्ये महाराजांचं आरमार पुरं झालं, तयार होतं. आणि त्याचे 2 सुबे होते. एक सुबा दौलत खान हे त्यांचे दुसरे आरमार प्रमुख होते. तो दाभोळपासून ते कच्छपर्यंत त्यांचा सुबा गस्त घालायचा आणि मायनाकांचा सुबा दाभोळपासून कन्याकुमारीपर्यंत असं कारवार कन्याकुमारीपर्यंत गस्त घालायचा. म्हणजे ही जी किनारपट्टी जी लाभलेली आहे भारताची, त्या पॅसिफिक या किनारपट्टीवरती हे गस्त घालण्याचं काम हे दोघे करायचे. आणि हे सगळं महाराजांना का करावं लागलं, कारण महाराजांची भूमिका स्वराज्याची होती आणि हे किनारपट्टीचे जे गावं होती तिथे हे साचे लोक घुसायचे, लुटपाट करायचे, बायका मुलांना उचलून घेऊन जायचे गुलाम करून आणि अख्ख्या तिथून विकून टाकायचे. हे जेव्हा महाराजांच्या कानी आलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपण दर्यामध्ये आपलं स्वतःचं आरमार असणं गरजेचं आहे. आणि हे आरमार निर्माण करताना त्यांनी मायनाक भंडारी आणि त्याच्या संपूर्ण कंपूची मदत घेतली आणि त्या अनुषंगाने हे आरमार तयार झालं. आता आरमार झालं, आता त्याला कुठेतरी डॉकिंग करायचं आहे, म्हणजे पार्किंग करायला पाहिजे. एवढ्या बोटी कुठे राहणार, कारण समुद्र जेव्हा खवळतो तेव्हा ते बोटी ठेवत त्या जागेवर, तर त्याला सुरक्षित बंदरं लागतात. म्हणून महाराजांची ती पण मोहीम सुरू झाली की असे सुरक्षित बंदरं कुठे बांधू शकतो. मग महाराजांचं लक्षात हे आलं की हे सिंधुदुर्ग जो किल्ला आहे जिथे आता तो किल्ला बनलेला आहे, ते खवटे जे बेट होतं त्या बेटाचं परीक्षण झालं आणि ते जेव्हा महाराजांना पसंत पडलं तेव्हा तिथे पहिलं बंदर बांधण्याचं महाराजांनी नियोजित केलं. आणि महाराजांचे चीफ इंजिनियर त्यावेळचे हिरोजी इंदुलकर यांना ते बेट दाखवण्यात आलं आणि त्यांनी त्याचं जे काय त्याचं डिझाईन करायचं असतं ते डिझाईन केलं गेलं आणि ते काम जे होतं बेटावरती किल्ला बांधण्याचं हे काम मायनाक भंडारींना देण्यात आलं. आणि मायनाक भंडारी ते प्रत्येक एकदम म्हणजे प्रामाणिकपणे करत होते. मायनाक भंडारी महाराजांचा आरमारसुद्धा सांभाळत होते. मायनाक भंडारी किल्लेसुद्धा बांधायचे. आणि हे सगळं करण्यासाठी जी मॅनपॉवर लागते ती मॅनपॉवर सगळी जी होती ते स्वतःच्या समाजातली आणि इतर 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्रित करून आणलं आणि किनारपट्टीला त्यांना वसवत नेलं. म्हणून तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या किनारपट्टीला भंडारी समाज प्रामुख्याने का दिसतो, कारण ते ज्या वेळेला आरमाराची स्थापना झाली त्यावेळेला महाराजांच्या मदतीसाठी किंवा त्या स्वराज्याच्या हेतूने जे भंडारी आमचे त्यावेळेचे पूर्वज होते, कस्टम डिपार्टमेंट जे आजचं कस्टम आहे ते मायनाक त्यावेळेस सांभाळायचं आणि ती आमची मंडळीचे चोख बदवायचे ते काम. आणि जेव्हा दर्यामध्ये त्यावेळेला 27 शाही होत्या, निजामशाही, अब्दुलशाही, कुतुबशाही, फ्रेंच, डच, पोर्तुगीज, ब्रिटिश असे वेगवेगळे असे 27 शाही होत्या. या 27 शाहींना तोंड देऊन त्यांच्याशी लढाया करून मायनाक भंडारी एकही युद्ध हरला नाही, अपराजित योद्धा आहे. आणि त्यांचा जो कालखंड आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांच्या कालखंडात ते 10 वर्ष, म्हणजे शिवाजी महाराज लवकर गेले त्यामुळे 10 वर्ष मिळाली आणि उरलेला 9 वर्षाचा कालखंड तो त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या कालखंडात मिळतो. या 19 वर्षाच्या कालखंडात ते एकही युद्ध हरले नाही असा इतिहास सांगतो. त्यामुळे अशा महान योद्ध्याचं आणि किल्ला सुद्धा त्यांनी बांधलाय सिंधुदुर्गला, तिथे त्यांचा मान व्हावा, सन्मान व्हावा म्हणून आज भंडारी समाज एकवटला आहे. म्हणून आज भंडारी समाजाच्या वतीने आम्ही हे कार्य हातात घेतलं आहे. आणि म्हणून शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन एवढ्यासाठी भरवलं आहे की पुढे विसर पडू नये पुढच्या पिढीला. म्हणून प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये भेटी देऊन त्यांच्या प्रिन्सिपलला, प्रमुख शिक्षकांना भेटून त्यांच्या विद्यार्थ्यांचे इथे आम्ही हजेरी लावतो. त्यांना हजेरी लावून इथे समजून घेण्यासाठी आम्ही त्यांना बोलवतो आणि खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
भरपूर आता विद्यार्थी कालपासून इथे आलेले आहेत. जवळजवळ 1,500-2 हजाराच्या घरात आतापर्यंत झालेली आहे आणि प्रत्येकजण येतो, आपले अभिप्राय लिहितो इथे आणि छान अभिप्राय सुद्धा आम्हाला मिळालेले आहेत. आता जे का लहान शालेकरी मला वाटतं 6वीतल्या मुलांनी आता त्याचा व्हिडिओ क्लिप आता केलेली आहे एका पत्रकाराने. खूप सुंदर बोलला तो, त्याची प्रतिक्रिया. 6 वर्षाचा म्हणजे 6वीतला विद्यार्थी आणि इतकी छान त्यांनी मुलाखत दिली. आम्ही सुद्धा थक्क झालो बघून ऐकून. एवढा लहान मुलगा इतकं उत्कृष्ट कसा बोलू शकतो. त्यामुळे आज प्रत्येकाला जाणीव व्हायला लागली आहे आणि ही जाणीव करून देण्याचं काम अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ करतो. आणि आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे की सरकारला जो काय विसर पडला आहे मायनाक भंडारी यांचा, तो त्यांना ज्ञात व्हावा, त्यांच्या लक्षात यावं की खरे आरमार प्रमुख, पहिले आरमार प्रमुख ज्यांनी नौदल स्थापन केलं स्वराज्याचं महाराजांचं, ते मायनाक भंडारी होते. आणि झालंय का की आता रेकॉर्डवरती कोण आहे तर कान्होजी आंग्रे. कान्होजी आंग्रे हे ताराराणी आणि राजाराम राजे ह्यांच्या कालखंडातले आहे. म्हणजे संभाजी राजानंतर कान्होजी आंग्रे किंवा जेव्हा आरमार स्थापन झालं ते 1662ला पूर्ण झालं आणि कान्होजी आंग्रेंचा जन्म 1667च आहे. आता 1667चा जन्म असलेला 62 साली पूर्ण झालेला आरमाराचा प्रमुख कसा होईल, आता पहिला प्रमुख कसा होऊ शकतो, एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. तर हे कुठेतरी ही सुधारणा व्हावी म्हणून आम्ही महासंघाची मंडळी एकत्रित बरेच गेले 6 महिन्यापासून आमचा प्रयत्न चालू आहे. कारण आम्ही कान्होजी मायनाक भंडारींनी एक मोठं युद्ध, ब्रिटिशांचा पहिला पराभव, जगज्जेत्या ब्रिटिशांचा पहिला पराभव 1679 साली जो त्यांचा पहिला पराभव झाला, तो पहिला पराभव जो झाला तो खंदेरीच्या लढाईत. खंदेरी किल्ला जो बांधत होते मायनाक भंडारी दौलत किल्ला बांधत होते, त्यांना बांधायला देत नव्हते. सिद्धी आणि ब्रिटिश हे त्याच्यावर सारखे हल्ले चढवायचे. त्या हल्ल्यांना प्रतिकार करून तो किल्ला बांधला गेला आणि त्या लढाईमध्ये ब्रिटिशांचा पहिला पराभव झाला. आणि हे ब्रिटिश स्वतः त्यांच्या राणीला कळवत आहेत की आमचा असा पराभव झाला, मायनाक भंडारी आणि त्याच्या सैन्याने आमच्या सगळ्या बोटी बुडवल्या. आता हा जो इतिहास घडवणारे लोक आहेत त्या बेटाला नामांतरण केलेलं आहे 2016 साली आणि त्या बेटावरती पाठी लावलेले कान्होजी आंग्रे बेट. आता किल्ला बांधला कोणी आणि बेट नाव कोणाचं लावतायत, म्हणजे काय चाललंय या देशात आणि महाराष्ट्रात, काय चाललंय. महाराजांचा जो एवढा उज्ज्वल कालखंड आहे त्याच्या इतिहासाची मलणी होते, पायमळणी होते. तर ते सुधारणा व्हावी म्हणून आम्ही काय म्हणतो, चला आम्हाला वाद नाही करायचा आहे. आम्ही कलेक्टर ऑफ रायगडला एप्रिलमध्येच आम्ही जाऊन भेट घेतली आणि त्यांना पत्र दिलेलं आहे महाराष्ट्र शासनाला देण्यासाठी. त्याच्यात आम्ही मागणी केली आहे की रायगडची जी राजधानी अलिबाग याचं नामांतरण करून ते मायनाक नगरी करण्यात यावं. कारण आता सरकार सगळीकडे असे शहरांची नावं बदलत आहेत आणि ते काय त्यात चुकलं काय, त्याने एवढं शौर्य गाजवलेलं, पराक्रम गाजवलं. कारण अलिबागला तो किल्ला आहे तळला दर्यामध्ये, तो किल्ला आहे खंदेरीचा आणि तिथे तो व्हावा आणि त्याचं ते नाव बदली व्हावं त्या शहराचं आणि ते नाव नामांतरण करून मायनाक नगरी व्हावं अशी आमची मागणी आहे. आणि स्थानिक जे आमदार आहेत दळवी साहेबांची आम्ही भेट घेतलेली. दळवी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आणि दळवी साहेबांनी पण मान्य केलं की नाही बरोबर आहे तुमची मागणी, मी पण तुमच्या बाजूने उभा राहीन कारण तुमची मागणीच बरोबर आहे, चुकीचं काय तुम्ही मागत नाही तर मी तुमच्या बरोबर आहे, तुम्ही या मागण्या लावून धरा. मी पाहिजे तर तो ह्याच्यामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा हा प्रश्न उपस्थित करून त्याच्यावरती मी तुमच्या फेवरमध्ये तुमच्या बाजूने लढीन, इतकं त्याने आम्हाला आश्वासित केलं. त्यामुळे चुकीची मागणी नाही आहे, कोणाचे आम्हाला लढाई झगडे करायचे नाही आहे, परंतु जे आमचं आहे तेवढं तरी आम्हाला द्या अशी मागणी आम्ही करतो. तुमच्या माध्यमातून आज आम्ही समस्त जनतेला, समस्त सरकार मंडळीला, प्रशासकाला आम्ही तुमच्या माध्यमातून विनंती करतोय की हे जे चूक झालेले आहे ते सुधारावं आणि बदली करावं नाव, किंवा किल्ल्याचं नाव जे आहे ते पण बदली करू शकता. काय तुमच्या हातात आहे, सरकार तुमचं आहे, त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. आणि हा उद्या 4 डिसेंबरला जो कार्यक्रम होतो तिथे काही मायनाकांना तुम्ही आमंत्रित करा, त्यांचा मान सन्मान करा. किल्ला ज्यांनी बांधलाय त्यांचे वंशज आहेत त्यांचा मान सन्मान करा, एवढंच सांगणं आमचं भूमिका आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे जिकडे आमचा समाज बसतो त्या 6 जिल्ह्यांमध्ये मायनाकांचं आणि भागवत शेठ पीरांचं स्मारक व्हावी आणि त्यासाठी आमचा प्रयत्न राहील. कारण ते आमचे महामानव भागवत शेठ पीर हे सुद्धा फार मोठं त्यांचं काम आणि योगदान आहे. सामाजिक आणि स्वातंत्र्याचं पण त्यांचं मोठं योगदान आहे.
त्याबद्दल वेगळी व्हिडिओ करावा लागेल, पण त्यांचा सुद्धा मान सन्मान व्हावा आणि आमच्या परीने आम्ही प्रयत्न करणार. या 2 महापुरुषांचे कुठे ना कुठे आम्ही त्यांचे स्मारक उभारणार. नाही, शासनाला भाग पाडणं म्हणजे काय, बघा आम्ही मागणारे आहोत, देणारे ते आहेत. त्यांना जर उद्या भंडारी समाज सोबत पाहिजे असेल तर त्यांनी तो विचार करावा. तर आमची काय मागणी चुकीची आहे किंवा आम्ही काय वैयक्तिक स्वतःसाठी नाही मागत आहे. जे समाजाची आमची अस्मिता आहे ती मायनाक भंडारी ही आमच्या समाजाची अस्मिता आहे आणि ती अस्मिता राखण्याचं काम आणि कोण करत नाही, सगळेजण करत आहेत. प्रत्येक समाज आपलं अस्मिता राखतो आणि टिकवतो आणि पुढे नेतो. तेच काम आम्ही करतो आणि हे मागणी जी आहे ती आमची रास्त मागणी आहे, चुकीची काय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.